तर मला अपेक्स कम्प्युटरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींच्या की कसं बाहेर गावावरून येणाऱ्या मुली वगैरे असतात त्यांना सेफ्टीच्या दृष्टीने किंवा कम्फर्टेबलच्या दृष्टीने असं वाटतं की बाबा नाही का पालकांना सुद्धा प्रश्न असतो की आम्ही कसं काय ॲडमिशन घेऊ किंवा काय. तर तुम्ही क्लासमध्ये खालून प्रवेश केल्यापासून आतमध्ये प्रत्येक लॅबपर्यंत आपल्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्यामुळे तुम्ही मुलींच्या सेफ्टीची काळजी करू नका. त्याचप्रमाणे आपल्याला मुलींचं कसं असतं थोडंसं की सर असलं की बाबा मी कसे विचारू प्रश्न किंवा काय थोडंसं त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. तर इथे सगळा लेडीज स्टाफ असल्यामुळे त्यांना कसं होतं की इको फ्रेंडली वातावरण मिळतं फ्रेंडली की लेडीज स्टाफ असल्यामुळे त्यांना शंका त्यांच्या विचारायला सुद्धा काही प्रॉब्लेम वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मुलींच्या दृष्टीने तर आमचा क्लास नक्कीच खूप छान आहे. मला बेसिक विंडोज वर्ड एक्सेल पॉवर पॉईंट आउटलुक हा सिलेबस शिकवतात शिकायला मिळतं आणि वर्ड एक्सेलच्या अशा असाइनमेंट करून घेतात. रिझ्यूममध्ये तुम्हाला स्वतःची माहिती टाकून असं बनवायला शिकवतात. त्यानंतर एक्सेलमध्ये सॅलरी शीट असेल मग आता सपोज मला याच्यामध्ये एखादी इमेज घ्यायची आहे किंवा टेबल घ्यायचा आहे. आपण टेबल क्रिएट करूया. ठीक आहे, टेबलमध्ये गेले, इन्सर्ट टेबल केला. त्याच्यानंतर मला किती रोज पाहिजेत, किती मला त्याची साईज वाढवायची आहे, इथे क्लिक केलं, साईज जेवढी पाहिजे तेवढी वाढवता येते प्रत्येक ह्याची. त्यानंतर तुम्हाला विड्थ सेट करायची आहे किती जी काही पाहिजे प्रत्येक कॉलमची आणि रोजची. मी इथे मध्ये गेल्यानंतर काय होतं हे बघा, हो हा असा ॲरो येते हो की मध्ये क्लिक करायचं बघा आतमध्ये स्क्वेअरमध्ये त्याच्या इथे इथे इथे. हां आता झालं का, आता सिलेक्ट करते पूर्ण नाव. हां व्हेरी गुड. आता त्याला सेंटर अलाईन कर. कशात असतं अलाईनमेंट होम ग्रुपमध्ये? होम टॅब सगळे क्लिक कर एक एक. व्हेरी गुड व्हेरी गुड. येस नाव गो इन द टेबल टूल्स लेआउट. त्याच्यामध्ये मर्ज सेल्स ऑप्शन आहे बघ पुढचा सगळ्यात वरती. ठीक आहे झालं का, आता त्याला सेंटर अलाइन कर. सेंटर अलाइन अलाइन कुठून करतो आपण? काय करणार आहे ते ऑन करणार आहे. ओके आता आपल्या सगळ्यांचं एमएसआयटी आहे. एमएसआयटीचा सिलेबस आहे वर्ड एक्सेल पॉवरपॉईंट आउटपुट विंडोज आणि इंटरनेट. त्यातला आपण स्टार्ट करतो वर्ड. ओके स्टार्ट कसं करायचं, स्टार्ट वरती क्लिक करायचं. याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2013 हे आपलं वर्ड असं म्हटलं जातं. याच्यावरती बघा काही सिम्बॉल्स आहेत आणि काही नंबर्स आहेत. अशा कीला अल्फान्युमेरिकल कीज असं म्हटलं जातं. हा टॅब आहे, मोठा स्पेस द्यायचा असेल टॅबचा यूज करायचा. हे कॅप्स लॉक आहे, कॅप्स लॉक ऑन केल्यावरती जे काय तुम्ही टाईप कराल ते सगळं कॅपिटल लेटर्स जातात, ऑफ केल्यावरती सगळे स्मॉल लेटर्स जातात. ओके हे शिफ्ट की आहे, इथे बघा प्रेस केल्यावरती काय टॅकला एक विंडो ओपन नाही आहे, फक्त वर्ड विंडो तेवढी शो होती आहे.
स्पेस बार आहे, छोटा स्पेस द्यायचा असेल याचा यूज करायचा. हे अल्ट, ते अल्ट, सेम यूज, हे कंट्रोल, ते कंट्रोल, सेम यूज. हाय फ्रेंड्स, आय एम अक्षता सतीश लोनिया, आय एम फ्रॉम शिरूर. करंटली आय एम परसिंग चानमल ताराचंद बोरा महाविद्यालय. मी मागील एक वर्षापासून एपेक्स कॉम्प्युटर एज्युकेशनमध्ये शिकत आहे. मी टॅली प्राईम तसेच MScIT आणि आता सध्या सी प्रोग्रॅमिंग लँग्वेज शिकत आहे. माझा इथे खूप छान एक्सपिरियन्स आहे. इथे कोमल मॅडम आणि अर्चना मॅडमनी मला खूप सप्रती साथ दिली MScIT करताना. तसेच लीना मॅडम पण खूप छान शिकवतात टॅली प्राईम. आणि सध्या मी सी प्रोग्रॅमिंग लँग्वेज प्रियंका मॅडमकडे शिकत आहे. इथे मुलींसाठी उत्तम सोय आहे, कारण की मुलींसाठी खूप फ्रेंडली वातावरण आहे. तसेच लेडीज स्पेशली इथे शिकवण्यासाठी आहे. मी कॉमर्सचं बॅकग्राऊंड असून सुद्धा सी प्रोग्रॅमिंग लँग्वेज शिकत आहे आणि त्यामध्ये प्रियंका मॅडम खूप सुंदर शिकवतात. आपल्या एपेक्स कॉम्प्युटरमध्ये ॲट अ टाइम 100 मुलं शिकू शकतील एवढी आपली लॅबची कॅपॅसिटी आहे. 50 PC आणि प्लस ॲट अ टाइम 50 स्टुडंट लेक्चर हॉलला, असे 100 स्टुडंट एका वेळी शिकत असतात. त्यामुळे ॲडमिशनला जरी कितीही गर्दी झाली तरी प्रत्येक मुलाला स्वतंत्रपणे तुमचं प्रॅक्टिकल करायला तेवढा पुरेसा वेळ मिळतो. असं होत नाही की बाबा तुम्हाला लेक्चर झालं आहे प्रॅक्टिकलसाठी वेळ भेटत नाही आहे किंवा तेवढा हे भेटत नाही आहे असं पण नाही होत. त्याचप्रमाणे आपल्याकडे टॅलीसाठी सुद्धा वेगळी स्वतंत्र लॅब आहे, त्यामुळे MScIT मुलांना त्याचाही काही त्रास होत नाही. सो नक्की एकदा भेट द्या आमच्याकडे. तसंच लेक्चर हॉलला आपण फक्त PC न शिकवता त्यांना प्रोजेक्टरच्या माध्यमातून शिकवतो, की जेणेकरून 50 मुलं जरी ॲट अ टाइम बसली तरी त्यांना समोरचं सुद्धा दिसतं आणि समजतं सुद्धा. तसंच आपण काय करतो की इंडिव्हिज्युअल मुलाला पुढे बोलवून परफॉर्मन्ससुद्धा करायला लावतो. की समजा मी आज जर शिकवलंय तुम्हाला इन्सर्ट टॅब, तर इन्सर्ट टॅबमध्ये काय काय करता येतंय तुला ते आपण प्रत्येकाला पुढे बोलवून करायला लावतो. त्यामुळे काय होतं, मुलांचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो. त्यांचं जर काही चुकत असेल, त्यांना जर जमत नसेल, तर ते काय चुकतंय हे सुद्धा त्यांच्या लक्षात येतं. नमस्कार, मी प्रथमेश प्रदीप पोडघन, एपेक्स कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेचा संचालक. 1996 साली माझी आई सौ अनिता प्रदीप पोडघन यांनी ही संस्था चालू केली. तर त्यांच्या कष्टामुळेच आपण शिरूरमधील सर्वोत्तम क्लासेस घेणारी संस्था म्हणून ओळखलो जात आहोत. 1996 साली आपली सुरुवात अगदी 2 कॉम्प्युटरपासून झाली होती. तर आत्ता आपण शिरूरमधील सर्वात जास्त विद्यार्थी एका वेळेस शिकवणारी संस्था झालो आहोत. आपल्याकडे MScIT, टॅली, C++, जावा, पायथॉन यासारखे बरेच कोर्सेस आहेत आणि बॅचेस फुल होत आहेत. तर आपण सर्वांनी लवकरात लवकर प्रवेश घ्यावा अशी मी विनंती करतो. बॅचेस सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू आहेत. तर आपल्या सोयीनुसार आपण लवकरात आपली बॅच निवडावी व प्रवेश घ्यावा